किती दिवस झालं बाई, मैत्रिणींचा फोन सुद्धा नाही, चॅटिंग नाही, मेसेज नाही. एवढा नागपंचमीचा सण, मैत्रिणीचा सण, पण एका पण मैत्रिणींनी फोन केला नाही बाई. थांबा आता मीच लावते. पहिल्यांदा श्यामला लावते, मग उमाला लावते, मग शिल्पाला लावते. बघतेच काय चाललंय ते. हॅलो हॅलो श्यामे, काय चाललंय तुझं? किती दिवस झालं फोन नाही, काही नाही. आज नागपंचमीच्या दिवशी तरी मैत्रिणीची आठवण होऊ नये बाई. मी बघ बरं कसं आठवणीनं फोन केला ती. काय म्हणलीस? कामात आहे, पुन्हा करती? ठेव मग फोन, तूच लय कामाची आहेस बघ. आता उमाला फोन लावते, निवांत बसली असेल. गप्पा तर मारेल मैत्रिणी बरोबर. लावतेच फोन उमाला. हॅलो हॅलो उमे, अगं काय चाललंय तुझं? निवांत आहेस का? काय मैत्रिणीची आठवण बिठवण काय येते का नाही? मेसेज नाही, काय नाही, नुसतं फेसबुकवर लाईक करत राहतेस बघ. डीपी बदलायचं आणि फेसबुकवर लाईक करायचं, एवढंच काम करतीस वाटतं. अगं जरा मैत्रिणीबरोबर फोन बोलावं, फोन करावा. झोप आली आता गं? लय खटल्याचं घर आहे काय तुझं? काम करून दमलीस आणि झोप आली? उगं नको बाई तुझ्या झोपेचं खोबरं माझ्यामुळं. झोप मग आता, गुड नाईट. आता शिल्पालाच फोन करते, छान गप्पा मारील. दरवेळेस फोन आल्यावर तासभर बोलत बसते, त्याच्याबरोबरच बोलते बाई. लयच आठवण व्हायला आली आज मैत्रिणींची. हॅलो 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 शिल्पे, अगं काय चाललंय? आत्ता झालीस आणि कुठं का गेलतीस? किती पार्टीला? अगो बाई, पुण्यातल्या मैत्रिणी मिळाल्यापासनं त्यांच्याबरोबर पार्ट्या करत बसतीस आणि जुन्या मैत्रिणींना विसरून जातीस वय. साधा फोन सुद्धा नाही. 5 मिनिटं तरी निवांत बोलत जा की मैत्रिणींबरोबर. श्यामी पण कामात होती, उमी पण झोप लागली म्हणली, आणि आता तू बी दमली म्हणायला लागलीस. मलाच काय काम नाही बाई, मीच उगं मैत्रिणीची आठवण काढत बसले. दमली तर झोप आता, उगं कशाला बाई माझ्यामुळे ताप तुम्हाला. झोप आता, गुड नाईट. लहानपणी किती बाई चांगल्या मैत्रिणी होत्या माझ्या, आता किती बदल झालाय बाई सगळ्याच्यात. जी ती म्हणते मला काम आहे, मी दमले, मला झोप लागली. लहानपणी कसं नागपंचमीला आम्ही सगळ्या जणी मिळून एकत्र येत होतो, फेर धरत होतो, गाणी म्हणत होतो. माझी मेहंदी रंगली का तुझी मेहंदी रंगली, अशा गप्पा मारायचो, एकमेकीला चिडवायचो.